सिंधुदुर्ग जिल्ह्यात ऑक्सिजनची कमतरता भासू नये यासाठी वैभव नाईक यांच्यासोबत पालकमंत्री उदय सामंत, खासदार विनायक राऊत, आमदार दीपक केसरकर यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयात राज्य सरकारच्या माध्यमातून अद्ययावत अशा ऑक्सिजन प्लांटची उभारणी करण्यात आली। कुडाळ MIDC येथे ऑक्सिजन रिफिल प्लांट उभा करण्यात आला। सिंधुदुर्ग जिल्ह्यात तब्बल 91 BAMS डॉक्टर उपलब्ध करून देण्यात आले। कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्यानंतर कोविड चाचणी करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात लॅब नसल्याने अन्य ठिकाणावरून कोविड चाचण्या करून घ्याव्या लागत होत्या। त्यामुळे सर्वसामान्य जनतेची गैरसोय होत होती। ही गैरसोय टाळण्यासाठी वैभव नाईकांनी खासदार विनायक राऊत, पालकमंत्री उदय सामंत, आमदार दीपक केसरकर यांच्या समवेत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे केलेल्या आग्रही मागणीमुळे तातडीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात RT-PCR कोविड-19 लॅबची निर्मिती करण्यात आली। त्यामुळे हजारो कोविड चाचण्या मोफत करण्यात आल्या। प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या डॉक्टरांची नेमणूक करण्यात आली। त्यामुळे कोविड काळात आरोग्य यंत्रणा सक्षम होऊन जिल्हाभरातील रुग्णांना याचा लाभ झाला। कोरोना काळात जनतेसाठी हे सर्व करत असताना वैभव नाईक यांनाही कोरोनाची लागण झाली। पण सर्वसामान्य जनतेप्रमाणे शासकीय रुग्णालयातच उपचार घेऊन ते या आजारातून बरे झाले। बरे झाल्यावर देखील त्यांनी आपली घोडदौड सुरूच ठेवली। गेली कित्येक वर्ष विकासाच्या प्रक्रियेपासून वंचित असलेल्या या मतदारसंघात त्यांनी विकासाचा नवा लँडमार्क प्रस्थापित केला। सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या जिव्हाळ्याचे असलेले अनेक महत्त्वाचे प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोरोनामुळे ठप्प झालेली विकास प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यासाठी आमदार वैभव नाईक यांनी महाविकास आघाडी सरकारकडे पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी मंजूर करून आणला। अतिवृष्टीमुळे मतदारसंघातील रस्त्यांची दुर्दशा झाली होती। त्यामुळे विरोधकांकडून सातत्याने त्यांच्यावर टीका होत होती। या टीकेला सामोरे जात वैभव नाईक यांनी मतदारसंघातल्या सर्व रस्त्यांच्या दुरुस्तीची जबाबदारी घेतल्याचे जाहीर केले आणि सांगितले की होय, या रस्त्यांची जबाबदारी माझीच आहे। राजकारणी नेहमी वेळ मारून नेण्यात माहीर असतात असे सांगतात, पण वैभव नाईक हे मात्र कुडाळ मालवणच्या जनतेमध्ये या एका वाक्याने फेमस बनले व त्यांनी ही कामे करून दाखवली। सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत येणाऱ्या कुडाळ मालवण तालुक्यातील रस्त्यांसाठी तब्बल 62 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारकडून मंजूर करून घेतला। या निधी अंतर्गत रस्ते दुरुस्तीची कामे सुरू करण्यात आली। कोकणातील लोककला असणाऱ्या दशावतार व भजनी लोककलाकारांचा प्रश्न विधानसभेत मांडला व या प्रश्नी आवाज उठवून या कलाकारांना न्याय देण्याची आग्रही मागणी करणारे आमदार वैभव नाईकच होते। कारण आपण दरवर्षी मानधन योजना या ठिकाणी देतो की जेणेकरून त्यांना पेन्शन या ठिकाणी मिळेल। परंतु 10,000 कलाकार असलेल्या या दशावतारी समूहामध्ये आपण 50 कलाकारांना दरवर्षी पेन्शन योजना करून त्या ठिकाणी ते कलावार या ठिकाणी पुरणार नाहीत। आणि निश्चितता एक विशेष बाब म्हणून आपण राज्याचे वित्तमंत्री आहात। या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कला आहे आणि संपूर्ण देशामध्ये जवळजवळ 800 वर्षाची परंपरा असलेली ही कला आहे आणि 800 वर्षाचा इतिहास असलेल्या या कलेला आपण या ठिकाणी राजकीय व्यक्ती म्हणून, राजकीय क्षेत्रातील सरकार म्हणून त्यांचा पाठिंबा आपण त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे। आणि निश्चितपणे 400-500 तरी दरवर्षी 400-500 तरी कलाकारांना आपण या ठिकाणी पेन्शन देण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे। तोक्ते वादळात तर आमदार वैभव नाईक यांनी पायाला भिंगरी लावावी तशी कुडाळ मालवण मतदारसंघातील नुकसानीची पाहणी करून शिवसेना व आपल्या माध्यमातून भरघोस मदत मिळवून देण्याकरिता जे काम केले त्याला तोड नव्हती। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सिंधुदुर्गात आणून चक्रीवादळग्रस्तांना मदत मिळवून देण्यास आमदार वैभव नाईक यांनी महत्त्वाची भूमिका बजावली। नुकसानग्रस्तांना शिवसेनेच्या माध्यमातून पत्रे, कौले तसेच जीवनावश्यक वस्तूंची मदत मोठ्या प्रमाणात देण्यात आली। सलग 8 दिवस हे मदत कार्य सुरू होते। राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई देखील मिळवून देण्यात आली। समुद्र खवळला असल्याने सिंधुदुर्ग किल्ल्यावरील रहिवाशांची मोठी गैरसोय झाली होती। त्यांची भेट घेत त्यांना मदत कार्य करण्यात आले। तर विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी
कोल्हापूर येथील महावितरणच्या वायरमनांची टीम बोलवून तातडीने विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला. पावसाळ्याच्या कालावधीत सलग 2 ते 3 दिवस पडत असलेल्या पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबरच कुडाळ व मालवण तालुक्यातही पूरस्थितीचा फटका बसला. अनेकांच्या घरात पाणी जाऊन अन्नधान्याची नासाडी झाली. त्यावेळी वैभव नाईक यांनी पूरस्थिती उद्भवलेल्या प्रत्येक ठिकाणी भेट देऊन लोकांची विचारपूस केली. गरजू कुटुंबांना जेवणासाठी लागणारे सामान तसेच इतर आवश्यक साहित्याचे वाटप केले. त्याचबरोबर चिपळूण येथे उद्भवलेल्या पूरस्थितीमुळे नागरिकांच्या घरांमधील लाईट फिटिंगमध्ये पाणी जाऊन वीज पुरवठा खंडित झाला होता. लाईट दुरुस्तीसाठी कारागीर मिळत नव्हते. त्यामुळे वैभव नाईक यांनी ताबडतोब कुडाळ मालवण तालुक्यातील शिवसेना सरपंच संघटनेच्या सहकार्याने लाईट दुरुस्तीसाठी 100 इलेक्ट्रिशियनची टीम चिपळूण येथे पाठवून नागरिकांच्या घरातील लाईटची दुरुस्तीची कामे करून दिली. एवढेच करून ते थांबले नाहीत, तर आपला मतदारसंघ नसला तरी चिपळूणमध्ये जातीनिशी 2 दिवस ठाण मांडून राहिले.